मला 2-3 वर्षापासून केस गळतीचा आणि जे हेअरफॉलचा प्रॉब्लेम होता. पण मला ऑनलाईन कळालं की न्यूरोज येते बँड्राच्या येते की चांगली ट्रीटमेंट होते म्हणून. तर मी ते विजिट केली आणि त्यानंतर मला डॉक्टरनी सजेस्ट केलं की ट्रान्सप्लांट वगैरे करावं लागेल म्हणून. आणि त्यानंतर ट्रान्सप्लांट केलं आणि आता मला 1 वर्ष पूर्ण झालं आहे आणि मला चांगला रिझल्ट मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स पण चांगला वाढलेला आहे.